तुमच्या गाडीचा टायर पंक्चर होणार नाही. अर्जुन एंटरप्राइजेस टायर सॅव्ही -30 ते +60 पर्यंत टायरला शांत ठेवतं. सर्व गाड्यांचे टायर पंक्चर पासून मुक्त. टायर मध्ये एकदा वापरा आणि पंक्चर पासून मुक्ती मिळवा. 1 वर्षाच्या गॅरंटी सोबत किंवा 25,000 किलोमीटर पर्यंत. महाराष्ट्रात तयार झालेला ब्रँड. रबर आणि फायबर टेक्नॉलॉजी. न जळणारे लिक्विड. अवॉइड डेंजर. पंक्चर फ्री व्हेकल फॉर 1 year वॉरंटी. टायर पंक्चर सोल्युशनचे फायदे. पंक्चरमुळे होणारा अपघात टाळा आणि हॉस्पिटलचा लाखोंचा खर्च वाचवा. आपला मौल्यवान जीव वाचवा. टायर पंक्चरमुळे होणाऱ्या आर्थिक, मानसिक आणि शारीरिक नुकसान वाचवा. टायर पंक्चर रिपेअरचा अनावश्यक खर्च टाळा. युनिक आणि आविष्कारी जेल आधारित टेक्नॉलॉजी सामान्य टायरला पंक्चर मुक्त टायर मध्ये रूपांतरित करते. पॉलिमर आधारित जेल ज्यामुळे ते सुकत नाही किंवा गोठत नाही. पॉलिमर आधारित जेलमुळे स्टेपनी गंजत नाही. टायरच्या पंक्चरला चालूमध्ये तात्काळ आणि कायमस्वरूपी सील. 6 mm पर्यंत खिळ्याचा पंक्चर 0.25 सेकंदामध्ये सील. टायरचं आयुष्य 25% वाढतं. टायरला थंड ठेवतं, त्यामुळे टायर गरम होऊन फुटण्यापासून बचाव. टायर मधील हवा योग्य प्रमाणात राहण्यास मदत होते. गिअर आणि इंजिनवर लोड कमी. गती आणि मायलेजवर परिणाम नाही. फक्त ट्यूबलेस टायरसाठी एअर फिक्स टायर सिलंट हे सामान्य हवा काम करते. विषारी नाही, ज्वलनशील नाही, गंजकारक नाही, हानिकारक नाही. आजच संपर्क करा. अर्जुन एंटरप्राइजेस, शेर्ले शेटकरवाडी, तालुका सावंतवाडी, जिल्हा सिंधुदुर्ग. अर्जुन महाले 9067 49 01 72 9022 61 94 36. सिंधुदुर्ग जिल्ह्यात तालुक्यांसाठी एजन्सी देणं आहे. 12 महिने चालणारा व्यवसाय. कमीत कमी गुंतवणूक. मोनोपॉली व्यवसाय ज्यामध्ये कोणीही स्पर्धक नाही. 100% मार्केटिंग सपोर्ट. एजन्सीसाठी संपर्क 9022 61 94 36.